कारवार न्यूजात तुमका स्वागत करता। गांजा विक्री प्रकरणात पोलिसांन अटक करून जिल्हा जैलात आशिल्ले 2 आरोपींन एकमेकाचेर हल्लो करून दवाखान्यात दाखल जाल्ली घटना कारवारात घडली। मोहम्मद मुजामीन आणि फरहान छब्बी हेमी कारवार जैलात मारोमारी करून गेले। गेल्या काही दिवसांपाटी दांडेली आणि होन्नावर तालुक्यात गांजा विकच्या अलग अलग प्रकरणात भागी जाल्ले। हेमका पोलिसांन गांजा समेत अटक करून कारवारच्या जिल्हा जैलात दवरिले। पण हेमी काही कारणान मारोमारी करून गेले। मारोमारीत दोन्ही लोक जखमी जालात। हेमका जिल्हा सरकारी आस्पत्रेत दाखल केला। दोन्ही व्यक्ती गांजा नशेचे व्यसन करताले असे कळून येयला। कारवार शहराच्या रस्त्या बाजून खाणी विकची दुकान तसेच हॉटेल रेस्टॉरंट मेळून सुमार 27 जाग्यार धाड गायिल्ले आहार सुरक्षता अधिकारीन 1200 रुपये दंड वसूल केले। आहार पदार्थ तयार करचे जाग्याचेर स्वच्छता ना आशिल्ले तसेच आहारात रासायनिक रंग हानिकारक वस्तू उपयोग करच्या खाण्या दुकानात आणि हॉटेल रेस्टॉरंटात धाड गायिल्ले आहार सुरक्षता अधिकारीन 15 लोकांक नोटीस दिले तसेच 1200 रुपये दंड वसूल केले। सार्वजनिकांक विकच्या आहारात रासायनिक रंग किंवा जिवाक हानी जावचे पदार्थ वापरचे दिसल्यार तसले हॉटेल किंवा खाण्या दुकाना मालका विरुद्ध कानून क्रम घेतले असे आहार सुरक्षता अधिकारी अरुण काशीभट हेमी ताकीद दिला। कोंकण रेल्वे मार्गान बेंगळूरच्यान मंगळूर संचार करच्या रेल्वेचेर भटकळच्या एक व्यक्तीन युवतीचेर मानभंग करूंक प्रयत्न करून पोलिसांली अतिथी जाल्ली घटना घडली। भटकळ मूळवासी 22 वर्स वयाचो मोहम्मद शुरेम युवतीक मानभंग करूंक प्रयत्न करून पोलिसालो अतिथी जाला। उडपीची युवती बेंगळुरूच्यान मणिपाल येतना त्याच बोगीत आशिल्लो मोहम्मद शुरेम युवती बरा असभ्य रितीन वागूं लागलो आणि नंतर मानभंग करूंक प्रयत्न केलो। युवतीन रेल्वे मदत ॲप मार्फत कंप्लेंट केले। युवतीन दिल्ल्या कंप्लेंटाच्या आधाराचेर मणिपाल पोलिसान मोहम्मद शुरेम हेमका अटक केले। होन्नावर शहराच्या व्यंकटरमण देवस्थाना लागीं आशिल्ल्या एक क्लबाचेर पोलिसान धाड घायले आणि 10 पेक्षा जास्त लोकांक अटक केले। क्लबात जुगार खेळतीत आशिल्ले 10 पेक्षा जास्त लोकांक अटक करचे बरोबर 9 बायक आणि हजारांची रुपये पोलिसान ताब्यात घेतले। उत्तर कन्नड जिल्ह्यात अनधिकृत परवानगी ना आशिल्ले क्लब चलताले पण आता जिल्हा पोलीस वरिष्ठाधिकारी एम नारायण हेमी अधिकार स्वीकारल्यानंतर असल्या बेकायदेशीर क्लबाचेर धाड घालचे सुरू आसा। चंद्रगिरी नेचर क्यूर कंपनीच्या शुगर कंट्रोल ज्युसाक लोकांना खूप बरो प्रतिसाद मेळटी आसा आणि लोकांक खूप बरे रिझल्ट बी मेळटी आसा। त्याचे खातीर आम्ही लॉन्च करते आसात खूप जास्त शुगर लेवल आशिल्ल्या लोकां खातीर चंद्रगिरी नेचर क्यूर कंपनीच्या शुगर कंट्रोल ज्युसा बरोबर चंद्रगिरी नेचर क्यूर कंपनीचे शुगर नील कॅप्सूल। आणि सद्याक संधिवात आणि जॉइंट पेन आशिल्ले पेशंट्स खूप वाडू लागल्यात। उठल्या बसू जायना, धिंबी दुखतात, हातपाय दुखतात, हातापाय जॉइंट दुखतात, कंबर दुखता, फाट दुखता, असले दुखण्याचे पेशंट खूप वाढू लागलात। त्यांच्यासाठी चंद्रगिरी नेचर क्यूर घेऊन येते असा जॉइंट केअर ज्यूस आणि जॉइंट केअर कॅप्सूल। अधिक माहितीसाठी 8888029880 या नंबराचेर व्हॉट्सअप करा किंवा कॉल करा। अधिकृत विक्रेते गोविंद आयुर्वेदिक शॉप, मेन रोड, सदाशिवगड, कारवार। कारवार तालुक्याच्या सदाशिवगड राष्ट्रीय महामार्गा लागीं ल्हान भुरग्याक गरज आशिल्ले वस्तूचे दुकान फर्स्ट क्राय शुक्रवाराक उद्घाटन झाले। कर्नाटक राज्याचे बीजेपी उपाध्यक्ष रुपाली एस नायक हेमी फर्स्ट क्राय उद्घाटन केले। फर्स्ट क्राय दुकानात ल्हान भुरग्याक गरज आशिल्ले कपडे, डायपर, खेळणी, शूज, चप्पल आणि इतर सगळे वस्तू मेळटा। ह्या दुकानाच्या उद्घाटन कार्यक्रमात जास्त संख्येत सार्वजनिकांनी भाग घेतले।
आयज येतल्यात न्यूज मुखाल न्यूजा खातीर पळयत रावा कारवार न्यूज कोंकणी. देव करूं. कारवार न्यूजा खातीर सबस्क्राईब करा आणि डेली न्यूजा खातीर बेल आयकॉन प्रेस करा.